हॅलो गाईज, मी मोनाली फूड रेसिपीज कुकिंगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. काहीतरी वेगळं खायचं मन करतंय ना, रोज रोज भाजीपोळी खाऊन कंटाळा आलाय. तर आज आपण बनवणार आहेत काहीतरी वेगळं, म्हणजे ओपन चीज सँडविच. चला तर सुरुवात करूया. बघितलात ना कसं भरभरून चीज घातलं होतं. ते बघून खायची इच्छाच झाली असणार आहे तुम्हाला. तर वाट कशाची बघताय, आत्ताच करा. पण त्याआधी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग.